नाशिक मध्य विधानसभेच्या महायुतीच्या उमेदवार देवे आणि फरांदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग 14 मध्ये भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. शिंगणातालाव येथून प्रचार फेरीला सुरुवात झाली. यानंतर ही प्रचार फेरी मुंबई नाका उर्दू हायस्कूल, सारडा सर्कल, गंजमाळ, गंजमाळ सिग्नल, दूध बाजार, फुले मार्केट, कोकणीपुरा चौक, मंडई, काजीपुरा, चौहाटा, आझाद चौक, नानावली, शिवाजी चौक, बागवानपुरा, वडाळा नाका, रेणुका नगर आदी भागामध्ये गेली. महायुतीच्या उमेदवार देवेनी फरांदे यांनी प्रचार करत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. हमारे आमदार मैडम फरांदे ताई, मैडम फरांदे, उन्होंने देवयानी ताई फरांदे, उन्होंने हमारे पूरे प्रभाग के लिए जो काम किए हैं आज तक, जो इसके पहले जो आमदार थे आज तक किसके भी वो काम जैसे हुए नहीं जो हमारे ताई ने ये पूरे मध्य नासिक के प्रभाग में किए हैं. और उन्होंने कभी कोई धर्म को ये नहीं दिया, हर धर्म को साथ में लेके चले. वो मुस्लिम समाज हो, हमारे हिंदू समाज हो, दलित समाज, हर समाज को हमारे मैडम ने हमेशा सबका साथ दिया है. आणि सर्व स्तरावरून मुस्लिम समाजाचा ताई यांना पाठिंबा भेटत आहे आणि हजारोच्या संख्येने इथे कार्यकर्ते उपस्थित झालेले आहे. यामुळे देवानीताई फरांदे, कार्यसम्राट देवानीताई फरांदे यांचा विजय निश्चित मानला जातो. सौ देवांनी ताई फरांदे मॅडम इनका रैली शुरू हो 14 प्रभाग से शुरू हो चुकी है और फरांदे मैडम ने जो विकास के काम किए इनका बेनिफिट उनको वोट के जरिए मिलेगा. और उन्होंने पूरे मध्य में बड़ी दरगाह का काम किया है मुसलमानों के लिए, गौर गरीबों के लिए और जात पात नहीं देखते हुए सभी कौम के लिए काम किया है मैडम ने. भरपूर कामें के लिए है आणि सर्वांना संघ घेऊन चालण्याचं काम, हे सर्व उत्तम काम जे देवानीताई फरांदे यांनी केलेलं आहे याच्यासाठी मुस्लिम समाज हा त्यांच्या पाठीशी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांच्या मागे उभा आहे. आणि समाजात त्यांचं एक वर्चस्व चांगलं आहे आणि ते विजय त्यांचा नक्की 100% होणार आणि मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणे त्यांना मतदान करेल. पाहतो का 40 वर्षापासून कोणत्याही नेत्यांनी एवढं काम नाही केलं जेवढं फरांदे मॅडमनी केलं. आमचे बळी दर्गा शरीफ असो किंवा आपले ईदगा मैदान असो, नॅशनल हायस्कूलचं असो आणि कोणत्याच समाजाने, सगळ्या समाजाला ते घेऊन, सगळ्या समाजाला एकत्र येऊन सगळे मॅडमच्या बरोबर आहे. यावेळी माजी सभापती शाहीन मिर्झा, इम्तियाज शेख, नामा हाजी, पप्पू शेख आदी उपस्थित होते. उमेश आवनकर, दिशा न्यूज, नाशिक.